शिंदे, मी अहमदनगर जिल्ह्यामध्ये राहतो. मी आता 9वी मध्ये शिकतो. माझा मोबाईल नंबर आहे 92 84 24 09 11. आज मी सेंद्रिय शेती नक्की का करावी या विषयावर बोलणार आहे. सेंद्रिय शेती ही संपूर्ण जीवनाला स्पर्श करणारी शेतीची एक पद्धत आहे. या शेती पद्धतीमध्ये माती, पाणी व मातीतील असंख्य जीवाणू व त्यांच्या त्याज्य पदार्थ, पर्यावरण, प्राणी, माणसे, पाणी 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 जंगले यांचा शास्त्रीय दृष्टिकोनातून अभ्यास केला जातो व त्यांचा अभ्यास करून जी शेती केली जाते त्यास सेंद्रिय शेती असे म्हणतात. सेंद्रिय शेतीची वैशिष्ट्ये: सेंद्रिय शेती केल्यामुळे कमी खर्चात जास्त उत्पन्न निघू शकते. सेंद्रिय शेतीमुळे 100% सेंद्रिय युक्त जमिनीत भूगर्भातील पाण्याची तापली जास्त प्रमाणात वाढते. जमिनीचा पोत सुधारतो व पीक आपल्याला कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न मिळते. आत्ताचा WH सर्वे सांगतो की माणूस एका वर्षामध्ये 1 ते 1.5 किलो खत व 900 ग्रॅम कीटकनाशक खातो. यामुळे याचा परिणाम आपल्याला विविध अंगाने भोगावा लागतो. जसे की आपल्याला मोठमोठे आजार होतात, जसे की कॅन्सर आणि ज्यांचे नावे आपल्याला माहीतही नाहीत असे खूप सारे आजार आपल्याला होऊ शकतात. याच ऐवजी जर सेंद्रिय शेती असते तर यापैकी आपल्याला कोणतेही आजार झाले नसते. सेंद्रिय शेतीमुळे असे कोणतेही आजार झाले नसते व आपल्या संपूर्ण भारतातील संपूर्ण लोकांना चांगले सेंद्रिय शेती सेंद्रिय युक्त फळे व भाजीपाला खाण्यासाठी मिळाला असता. म्हणून मला वाटते की सेंद्रिय शेती नक्की करायला पाहिजे. धन्यवाद.